गेल्यावेळी VC वर उजनी कालव्याच्या संदर्भानं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठक घेतली होती. आपले पूर्वीचे पालकमंत्री आणि आमदार आदरणीय विजय देशमुख साहेब यांनी पिण्याच्या पाण्याच्या कोट्याला धक्का लावू नका असं मत मांडलं. बाबादादाचा आग्रह होता की एक आवर्तन ऊसासहित पिण्याच्या पाण्याला द्या, एवढं पाणी आहे म्हणून. मी त्या बैठकीत आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना एक मुद्दा असा उपस्थित केला की पुण्याच्या एकूण आपल्याला 14 TMC पाण्यात एक शेतीचं आणि पिण्या पाण्याचं आवर्तन पूर्ण होतं आहे. वरच्या 5 धरणातून 2-2 TMC पाणी सोडा, 10 TMC पाणी होतं आहे, आणि इथलं 4 TMC पाणी सोडा आणि ह्या आवर्तनाचं संकट दूर करा. उद्याच्या 2 तारखेच्या बैठकीत यावर सांगोपांग चर्चा होईल. बापू कधी नाही ते चंद्रभागाजी नदी पात्रातून BCP लावून सारी खोदून सांगोला जॅकवेल असेल किंवा पंढरपूर जॅकवेल असेल तर पाणी जोडण्याचा प्रयत्न करतात वडगाव. इतकी भीषण अवस्था कशाची झाली? यावेळी पाऊस पाहिजे त्या प्रमाणात झाला नाही. विदर्भातील 2-3 जिल्हे जर सोडले, गडचिरोली चंद्रपूर तिकडले, तर इतर सर्व ठिकाणी मुंबईसहित मुंबईचेही धरणं पिण्याच्या पाण्याची 80% थांबलेले आहेत. महाबळेश्वरलाही पाऊस कमी झाला, कोयनेलाही पाऊस कमी झालेला आहे. अशा परिस्थितीत त्यात पश्चिम महाराष्ट्रातील धरणं ह्या पावसामुळं बऱ्यापैकी भरलेली आहेत. उजनी पुण्याच्या धरणामुळं अडचणीत आलेलं आहे. पुण्याची धरणं आता भरली, सुदैवानं जर थोडा पाऊस झाला तर पुण्याची धरणं लगेच भरून खाली उजनीला फ्लो चालू तातडीनं होईल. पावसाची गरज आहे, परमेश्वरानं पाऊस द्यावा, हे सगळं संकट दूर. नाही पाऊस पडला तर आपण आता बोलताना सांगितलं की दुष्काळ जाहीर करावा असेल. अजूनही 15 दिवस जर पाऊस पडला नाही तर शासनाकडे आम्ही सर्वजण दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करणार आहोत. याबाबतीत सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व आमदारांचं एकमत आहे. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.